नमस्कार. सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता दिवाळीही झाली, मुलांच्या स्कूलही सुरू झालेल्या आहेत. तर मुलांच्या टिफिनसाठी खास मी आज बनवत आहे आलू पालक पराठा. इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे आलू पालक पराठा बनवण्यासाठी. तर इथे मी पालक घेतलेली आहे, स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली आहे पाणी सुकवून. तर अशा पद्धतीने आपल्याला पालक स्वच्छ घ्यायची आहे. आणि इथे मी कोथिंबीरचे देठे घेतलेले आहेत. तर कोथिंबीरचे देठे खूप छान लागतात, चव येते म्हणून इथे मी देठांचा वापर करत आहे. आणि काही हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हिरव्या मिरच्या आपल्या टेस्टनुसार तुम्ही वापरू शकता. आणि इथे मी लसूण घेतलेला आहे आणि अद्रक. तर अद्रक इथे घेतलेलं आहे 1 ते 1.5 इंच आणि लसूण थोडासा भरपूर घ्यायचा आहे अद्रकपेक्षा. तर एवढं आपल्याला साहित्य लागणार आहे. तर याची सर्व आपण नंतर पेस्ट बनवणार आहोत. तर आपण नंतर याची पेस्ट बनवूया. तर इथे मी स्टफिंगसाठी आलू पराठा आहे म्हटल्यानंतर आपल्याला स्टफिंग तर आलंच. तर इथे मी बटाट्याचं स्टफिंग करणार आहे पराठ्यामध्ये. तर हे बटाटे मी उकडून घेतलेले आहेत, 3 बटाटे आहेत. तर आता हे थंड झाल्यानंतर आपण स्मॅश करून आपण स्टफिंग बनवणार आहोत. तर आता हे बाजूला ठेवून देऊया. तर आता पहिल्यांदा आपण पालक चिरून घेऊया आणि पालकसोबत हे सर्व आपण एकत्र करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पेस्ट बनवून घेऊया. आता पालक चिरून घेऊया. तर जास्त काही बारीक करायची नाही पालक आपल्याला. तर मिक्सरच्या भांड्यात बसेल इतपत आपल्याला बारीक करायची आहे. तर सर्व एकदम आपली पालक मिक्सरच्या भांड्यामध्ये बसणार नाही, म्हणून आपल्याला थोडं थोडं पालक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पेस्ट बनवायची आहे. तर अशा पद्धतीने इथे मी आता कट केलेली आहे पालक. मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर या भांड्यामध्ये आता आपण पालक घालूया. तर एकदम पालक घालायची नाही, कारण की आपल्याला सर्व इन्ग्रेडियंट घालायचे आहेत. लसूण घालायचं आहे, अद्रक घालायचं आहे आणि कोथिंबीरचे काही देठे घालायचे आहेत. तर 2-3 भागामध्ये मी हे बारीक करून घेणार आहे. एकदम भांड्यामध्ये काही बसणार नाही. तर अशा पद्धतीने आपण आता पालकची प्युरी बनवून घेऊया. थोडंसं पाणी लागले तर तुम्ही पाणी घालून बारीक करून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी पेस्ट बनवलेली आहे. तर एकदम बारीक पेस्ट बनवायची आहे आपल्याला. तर बाकीची जी पालक राहिलेली होती ते आपण आता सर्व घालूया भांड्यामध्ये आणि बारीक करून घेऊया. कोथिंबीरचे देठे घातल्याने खूप छान चव येते. देठामध्ये तर फ्लेवर असतो कोथिंबीरच्या, म्हणून देठांचा वापर जरूर करावा. तर अशा पद्धतीने आपण आता पालक घातलेली आहे राहिलेली, थोडंसं पाणी घालून प्युरी बनवून घेऊया. अशा पद्धतीने इथे मी सर्व पालक पेस्ट बनवून घेतलेली आहे. तर याच पेस्टमध्ये आपण गव्हाचं पीठ आणि थोडंसं बेसन घालून चांगलं छान मळून घेणार आहोत. तर पहिल्यांदा मी आता गव्हाचं पीठ घालते. तर पाण्याचा वापर इथे बिलकुल करायचा नाही, जेवढं पीठ बसेल तेवढं घालायचं आहे. तर पहिल्यांदा आपण एवढं घालूया पीठ. साधारण 1 वाटी आहे हे पीठ गव्हाचं. नंतर इथे मी बेसन घालत आहे. तर बेसनमुळे पराठा खुसखुशीत होतो, टेस्ट पण छान लागते. आता बेसनही घातलेलं आहे. बेसन थोडंसंच घालायचं आहे, जास्त घालायचं नाही. तर आता चवीपुरतं मीठ घालूया. तर हिरवी मिरची आणि कोथिंबीर तर घातलेली आहेच प्युरी बनवताना, तर चवीपुरतं मीठ घालूया. तर आता आपण हे सर्व मिक्स करूया प्युरीमध्ये पीठ. तर पीठ आपल्याला अजून लागणार आहे गव्हाचं घालायचं आहे, बेसनचं घालायचं नाही आता. तर जेवढं बसेल तेवढं, म्हणजे गोळा घट्ट होईपर्यंत आपल्याला पीठ घालायचं आहे. तर अजून आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ. तर आता आपण अजून थोडंसं गव्हाचं पीठ घालूया. तर बघ, गव्हाचं पीठ जास्त लागणार आहे.
पराठा खूप छान लागतो. प्युरी बनवलेली आहे त्यामुळे पूर्णपणे पालकचा अर्क उतरतो पराठ्यामध्ये. तर अजूनही आपल्याला पीठ लागत आहे. तर इथे मी 2 वाट्या भरून पीठ घातलेलं आहे. तर इथे मला 2 वाट्या भरून गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि 3 ते 4 चमचे बेसन लागलेलं आहे. तर आता पीठ घालण्याची गरज नाही. कन्सिस्टन्सी बरोबर झालेली आहे पिठाची. तर छान असं पीठ मस्त मळून घेऊया. तर बघू शकता हिरवा गार कलर असा आलेला आहे पालकची प्युरी केल्यामुळे. ते आपला मस्त असा घट्ट गोळा बनवून झालेला आहे. तर तेल वरतून सोडूया. पुन्हा एकदा एकजीव छान मळून घेऊया. तर बटाटे तर पहिलेच मी शिजवून घेतलेले आहेत उकडून. तर त्याची स्टफिंग आपण बनवणार आहोत. तर इथे मस्त आपला असा पालकचा गोळा बनवून झालेला आहे. तर आता हे बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत छान असा भिजेल. तर आता आपण स्टफिंग बनवूया बटाट्याची. तर आता हे बटाटे मी घेतलेले आहेत. 3 बटाटे घेतले होते, त्याच्या साली काढून घेतलेले आहेत. तर पूर्णपणे असे मऊ शिजलेले आहेत त्यामुळे किसून घ्यायची काही गरज नाही. तर आपल्याला अशा हाताने स्मॅश करून घेऊया. तर बटाटा छान शिजला की स्मॅश करण्याची जास्त गरज लागत नाही किंवा किसून घेण्याची काही गरज लागणार नाही. त्यासाठी आपल्याला बटाटा अगदी मऊसूत होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने शिजलेला आहे. बघू शकता कुठेही गुठळी बनत नाही. मस्त असा पुरणासारखा बटाटा शिजलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण छान स्मॅश केलेला आहे बटाटा हाताने. तर यामध्ये आता आपल्या आवडीप्रमाणे सर्व मसाले ॲड करणार आहोत. तर तुम्हाला जे मसाले आवडतात ते तुम्ही घालू शकता. पहिल्यांदा घालत आहे मी लाल मिरची पावडर. तर आपण पालकच्या कणकीमध्ये म्हणजे जे आपण कणिक मळलेली आहे पालक प्युरी घालून त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची वापरलेली होती. त्यामुळे स्टफिंगमध्ये जरा थोडंसं तिखट घालायचं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वापरू शकता जास्त तिखट. नंतर इथे गरम मसाला, चवीपुरतं मीठ, थोडीशी हळद, इथे अद्रक लसूण पेस्ट अगदी थोडीशी घालते. कणकेमध्ये आपण घातलेलीच आहे. तर हिंग घालते इथे मी थोडंसं, जास्त नाही घालायचं. हिंगामुळे खूप छान स्वादिष्ट चविष्ट एकदम पराठा बनतो, टेस्ट छान लागते. तर इथे मी आमचूर पावडर घालत आहे. तर आमचूर पावडरमुळे खूप छान पराठा लागतो. तिखट आंबट असा पराठा लागतो. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता आमचूर पावडर, आवडत नसेल तर घालू नका. इथे मी ओवा घालत आहे स्टफिंगमध्ये. तुम्ही कणकेमध्ये जरी घातला तरी चालेल. नंतर इथे थोडेसे जिरे घालते. नंतर इथे धना पावडर 1 चमचा घातलेली आहे. तर नंतर इथे मी घालत आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर भरपूर घालायची आहे. आता हे मसाले सर्व आपण बटाट्यामध्ये मिक्स करून घेऊया. तुम्ही इथं लाल मिरची पावडरच्या ऐवजी हिरव्या मिरचीचा पण वापर करू शकता, पण इथे मी लाल तिखट वापरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे कमी जास्त साहित्याचा वापर करू शकता. तर स्टफिंग इथे आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. तर इथे पालकची कणिक पण छान मस्त भिजलेली आहे. तर आता आपण याचे पराठे बनवूया. तर पहिल्यांदा आपण गोळा एकसारखा करून घेऊया. जेवढा पराठा आपल्याला बनवायचा आहे तेवढ्या साईजमध्ये तुम्ही गोळा बनवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने इथे मी एक गोळी बनवलेली आहे. अजून दुसरी पण बनवूया. तर आता गव्हाचं पीठ लागणार आहे आपल्याला. तर गव्हाच्या पिठामध्ये बुडवून आपण आता हे पराठे बनवणार आहोत. तर आता गव्हाच्या पिठामध्ये बुडवूया आणि छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे आपल्याला पहिल्यांदा. मग त्या छोट्याशा पोळीवरती आपण स्टफिंग भरणार आहोत.
म्हणजे आपल्याला उंडा बनवायला सोपं जाईल. तर आता आपण स्टफिंग भरूया. आपलं स्टफिंग भरलेलं आहे. आता फोल्ड करून घेऊया. जसं आपण पुरणपोळीचा उंडा करतो तशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. तर वरचं थोडंसं काढून घेऊया. आता पिठामध्ये बुडवूया. अलगद आपल्याला असं हलकंसं लाटून घ्यायचं आहे. तर स्टफिंग बाहेर बिलकुल येऊ द्यायचं नाही. तर लागलं तर आपल्याला थोडंसं वरतून पीठ लावायचं आहे. थोडासा जाडसरच राहील पराठा हा, कारण की स्टफिंग भरलेला आहे. बाहेर येऊ नये म्हणून आपल्याला हलकंसं लाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपला हा पराठा लाटून झालेला आहे. तर आता हा पराठा मी काढून घेते एका प्लेटवरती. तर दुसराही पराठा मी लाटून घेते स्टफिंग भरून. आता लहान मुलं असो किंवा मोठी असो माणसे, आता लहान मुले असो किंवा मोठी माणसे असो, आता मुलांच्याही स्कूल चालू झालेले आहेत. आता दिवाळी सुट्टीही संपली. मग डब्यासाठी काय द्यायचा हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी आपण अशा पद्धतीने पालक पराठा बनवून दिला तरी चालेल. अशी स्टफिंग भरायची, बटाट्याचं स्टफिंग भरून मस्त असा पराठा लागतो. मुले आवडीने खातील. तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी बनवून देऊ शकता. खूप छान लागतो. पौष्टिक पण आहे, हेल्दी आहे आणि मुले आवडीने खातील. आणि मुलांच्या आरोग्यासाठी तर पालेभाज्या पाहिजेतच. तर ही एक लक्षात घ्या छोटीशी टीप. जास्त पण स्टफिंग भरायचं नाही, नाहीतर सर्व स्टफिंग बाहेर येईल. पद्धतीने ते आपला दुसराही पराठा तयार झालेला आहे. तर आता हे दोन्हीही पराठे आपण मस्त असे खरपूस भाजून घेऊया. तूप किंवा बटर लावून तुम्ही हे पराठे भाजू शकता. तर इथे तवाही गरम झालेला आहे. आता तेल सोडूया. आता पलटी करून घेऊया पराठा हा. तर भरपूर असं तूप लावायचं. खूप छान खमंग टेस्टी लागतो पराठा. बटर लावल्यावर पण खूप छान लागतो. लोणी लावा तुम्ही किंवा बटर लावू शकता. त्याचा प्रेस करून खरपूस छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता स्टफिंग कुठेही बाहेर आलेले नाही. तर व्यवस्थितपणे जर तुम्ही हे पीठ मळलं, स्टफिंग व्यवस्थितपणे बनवलं किंवा ते लाटते वेळी व्यवस्थितमध्ये स्टफिंग भरून गोळा व्यवस्थितपणे बनवला तर आपला पराठा फुटणार नाही. मस्त असा पराठा येईल. आणि खरपूस ह्या छोटे छोटे टिप्स जर तुम्ही लक्षात घेऊन पराठे बनवले तर पराठे अगदी खमंग आणि पौष्टिक बनतील आणि मुलेही आपल्या आवडीने खातील. अशा पद्धतीने आपला पराठा छान मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर पण किती हिरवागार आलेला आहे पालक प्युरी वापरल्यामुळे. आणि स्टफिंग पण पूर्णपणे सेट झालेली आहे पालक पराठामध्ये. काठोकाठ पुरण आपलं भरलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला पहिला पराठा भाजून झालेला आहे. आता दुसराही पराठा आपण भाजून घेऊया. तर इथे आपला पराठा मस्त असे दोन्हीही पराठे भाजून झालेले आहेत खरपूस.
तर अशा पद्धतीने आपले सर्व इथे पराठे बनवून तयार झालेले आहेत. मस्त असे खरपूस भाजलेले आहेत, बघू शकता. तर आता आपण प्लेट सर्व करूया. सोबत मी आता टोमॅटो केचप ठेवत आहे. तर टोमॅटो केचप बरोबर आपण हे पराठे खाणार आहोत. तर अगदी आतून स्टफिंग तुम्ही बघू शकता, खूप छान मऊ लुसलुशीत आणि खरपूस वरतून झालेले आहेत. तर ही पराठ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा. माझी रेसिपी आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. बाय बाय.